नमस्कार मित्रांनो. फायनली पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाचं जोरदार आगमन झालेलं आहे. या पावसाळ्यात मुलांमध्ये बघायला मिळतं, की कंटिन्यू सर्दी, नाक गळतंय, शिंका येतायत, असे कंप्लेंट्स बघायला मिळतात. थोडंसं कुठेतरी लगेच पाण्याचं इन्फेक्शन होतं किंवा कोल्ड अचानक जो कोल्डनेस येतो वातावरणात, हीटपासून हीट टू कोल्ड असं वातावरण लगेच शिफ्ट होतं. त्याने नाक गळणं, शिंका येणं, कफ होणं हे कंप्लेंट्स बघायला मिळतात. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये सर्वात एक चांगली मेडिसिन आहे ती म्हणजे ॲलियम सेप्पा. ॲलियम सेप्पाचा लोएस्ट डोस 30 डोस तुम्ही तुमच्या बाळाला देऊ शकता. 5 वर्षाच्या खालील मुलाला सुद्धा तुम्ही 30चा सिंगल डोस अ डे देऊ शकता आणि अडल्ट्सने ॲलियम सेप्पा 30 टू 200 ॲज पर इंटेन्सिटी ऑफ सिम्प्टम्स तुम्ही थ्राइस अ डे असा घेऊ शकता. रेडनेस ऑफ नोज, रनिंग नोज, स्नीझिंग, लाईट हेडेक हे असे जर सिम्प्टम असतील तर नक्कीच ॲलियम सेप्पाचा विचार करा आणि ॲलियम सेप्पा तुमच्या कबर्डमध्ये नेहमी असू द्या. होमिओपॅथीबद्दल तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल, तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारू शकता. तुमच्या शंकांचं नक्कीच समाधान केलं जाईल. मी आहे डॉक्टर दीपक कोरगावकर. तुम्ही पाहता तुमचं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे व्हिजन होमिओपॅथी. धन्यवाद.